हाय गाइज, वेलकम बैक टू माय चैनल। आज मैं चालली आहे पवईला सोनू सोबत। ऍक्च्युअली ती मला फिरवणार आहे पवईला, तिचंही थोडं सा काम आहे, हेअर कलर अँड ऑल थोडं। आता तुम्ही म्हणाल पवईला का चालले, तर तिचं ते रेग्युलरचे नेहमी तिकडे ती करते, तर म्हणून आम्ही तिथे जाणार आहोत। आणि मग त्यानिमित्ताने माझंही पवई फिरून होणार आहे। तर आता सडनली मॉम पण, माझी मॉम मला जॉईन करते, आमचं जाता जाता सडनली आम्ही थांबलो आहे, तर तिची वेट करतो आहे खाली। अँड येस, आता जाताना आता पहिले ट्रेननेच चाललो आहे, तर बाकीचं जर्नी आपण कॅप्चर करूयाच। काहीच आम्ही फायनली कांजूरमार्गला उतरलो आहे, पण एक गोंधळ असा झाला, स्लो ट्रेनमध्ये होतो आणि मी इंडिकेटरवर बघते की नेक्स्ट स्टेशन भांडूप, आणि द मोमेंट ट्रेन इथे थांबली स्टेशनला, मी बाहेर खिडकीच्या बघते तर बोर्ड आहे कांजूरमार्गचा। सो आय डोंट नो ट्रेनचा काय इश्यू झाला, त्यांनी गडबड केली। जर बाहेर बघितलं नसतं तर आता आम्ही पुढच्या स्टेशनला असतो, तर आज ट्रेनकडनं काहीतरी गडबड झाली। सो नशीब बाहेर बघितलं आणि आम्ही फायनली कांजूरमार्गला उतरलो आहे। तर आता आहोत प्लॅटफॉर्मवरनं, क्रॉस करून चाललो आहे। आय थिंक ऑटो करायला लागेल ना सोनू आपल्याला? हां, सो ऑटो करून टुवर्ड्स पवई मॉल। आम्ही आता बेसिकली पहिले खायला जातोय सोनूचा कलरचा, आम्ही त्याच्यासाठी नंतर येणार आहे। गाईज, आम्ही आता वेस्ट साईडमध्ये आहोत। ॲक्च्युली किती ठरवलं नाही करायची शॉपिंग, तरी आमची मोस्टली होते, आम्ही बॅगमध्ये तर घेतले, बघूया थोडे काही ट्रायल करणारे, काही शूजची पण शॉपिंग चालली आहे, आणि मे बी क्षितिजाचा पण बर्थडे येतो आहे कमिंग वीकमध्ये, तर तिच्यासाठी पण गिफ्ट घ्यायचा चाललं आहे। सो आहे कलेक्शन खूप छान आहे इथे, लेट्स सी।
आमचं सगळं फिरून झालेलं आहे. पूर्ण तर नाही फिरता आलं पण ठीक आहे, म्हणजे जेवढं करता आलं, कारण आमच्या शॉपिंग मध्ये बराच वेळ गेला तर घेतलंय बरंच काय काय शॉपिंग केली आहे. अँड थोडंसं खायला घेतलंय, आम्ही कॅबमध्येच बसलोय, इथून थेट आता घरी. ट्रेन तर आत्ता बेअर नाही करू शकत, सो आम्ही कॅब बुक केली आहे. अँड येस, तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. असे तुम्हाला आणखीन काही सिटीज बघण्यात इंटरेस्ट असेल तर मला नक्की सांगा. तरी अजून हे पूर्णपणे मी नाही फिरले, नंतर कधी येईन पुन्हा सोनूसोबत, नक्कीच पूर्ण फिरायचा प्रयत्न करेन. पवई लेक किंवा गार्डन वगैरे ते नाही फिरता आलं. तर येस, तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.